नमस्कार, सुषमा बोभाटे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मंचाव सूप. पावसाळा चालू आहे आणि आता गरम गरम सूप पिणार मजा येणार आहे. तर आपण बनवूया मंचाव सूप. त्याच्यासाठी लागणार आहेत नूडल्स आपण पहिल्यांदा बॉईल करून घेतलेत आणि बॉईल करताना त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल आणि मीठ टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे ते आपण एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता किंचित तेल टाकायचं त्याच्यावरती आणि त्याच्यावरती आपण 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे आणि हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यातलं पाणी असेल ते निघून जाईल आणि तळायला ते एकदम कुरकुरीत होतील. अशा प्रकारे त्याला कॉर्नफ्लोअर लावून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम सुटसुटीत झाले आहेत. आता आपण तेल गरम करायला पहिल्यांदा ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण या नूडल्स टाकून फ्राय करून घेणार आहोत. टाकताना एकदम थोड्या थोड्या टाकायच्या आहेत, जास्त टाकायच्या नाहीत, नाहीतर त्या एकमेकाला चिकटतात. थोड्याशा ब्राऊन झाल्या, कुरकुरीत झाल्या की आपण त्या आता काढून घेणार आहोत. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी ते फ्राय करून घ्यायचे आहेत. ह्या पहा कशा झाल्या आहेत त्या. आता आपण त्या काढून घ्यायच्या आहेत. एकदम कुरकुरीत झालेले आहेत. सूपसाठी लागणार आता साहित्य बघूया. चिली सॉस, सोया सॉस, व्हिनेगर, बारीक कापलेलं आलं, मिरची, लसूण, कोबी, नूडल्स, तेल, कोथिंबीर, बारीक कापलेलं गाजर, कॉर्नफ्लोअर, मीठ. आता एका भांड्यामध्ये प्रथम तेल टाकूया. त्यामध्ये सर्वप्रथम आपण बारीक चिरलेली लसूण टाकणार आहोत. 2 ते 2.5 चमचे लसूण टाकायचं आहे. लसूण चांगला परतवून घ्यायचं आहे. आता आपण 1 चमचा त्याच्यामध्ये बारीक केलेलं आलं टाकणार आहोत. आलं पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आलं मिक्स झालंय. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा भरून मिरची पण चांगली फ्राय करून घ्यायची आहे. आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे गाजराचे पण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण ते फ्राय करून घेऊया. आता आपण टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये कोबी पण 2 ते 3 चमचेच आहे, तो पण बारीक करून घेतलेला आहे. आता आपण हे मिश्रण चांगलं परतवून घेणार आहोत. जास्त पण लाल करायचं नाही आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि थोडा वेळ ते मिश्रण शिजू देणार आहोत. आता गॅस मोठा करायचा आहे. तुम्हाला पाहिजे असेल त्या क्वांटिटीमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे सोया सॉस टाकून घेणार आहोत. मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता आपण टाकू चिली सॉस टाकणार 1 चमचा फक्त.
तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर थोडंफार तुम्ही जादा कमी करू शकता. आता 1 चमचा व्हिनेगर टाकणार आहोत. व्हिनेगर जास्त नाही टाकायचं आहे कारण आंबट होतं, त्यामुळे कमीच टाकायचं आहे. आता चांगली उकळी येऊ द्यायची आहे. गॅस मोठा करायचा आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ प्रथम कमीच टाका कारण सोया सॉसमध्ये वगैरे मीठ असतंच. आता एका भांड्यामध्ये 1 ते 1.5 चमचा कॉर्नफ्लोअर घेऊन आपण ते मिश्रण तयार करायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि चांगली उकळी येऊन द्यायला पाहिजे. आता उकळी आली की आपण आता त्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअरची पेस्ट टाकणार आहोत. एका हाताने मिश्रण ढवळत राहायचं आहे, नाहीतर गुठळ्या होण्याचा संभव असतो. मिश्रण सारखं हलवत राहायचं आहे. मंचाव सूप आता तयार झालेलं आहे. कसं वाटलं ते कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.